आणि आता एक ब्रेकिंग बातमी येते. आमदार नवाब मलिक यांचा आज जामिनाचा शेवटचा दिवस आहे. पुन्हा आणखी मुदतवाढ मिळण्यासाठी नवाब मलिक यांच्याकडून सुप्रीम कोर्टात अर्ज सादर करण्यात आलाय. तर आज नवाब मलिक यांना मुदतवाढ न मिळाल्यास पुन्हा जेलमध्ये जावं लागणार आहे आणि आज या प्रकरणी सुनावणी होणार आहे. थेट जाऊयात, आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहे. प्रणाली, नवाब मलिकांकडून सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल करण्यात आलाय. नवाब मलिक हे आपल्याला माहिती आहे की जामिनावर बाहेर आहे. त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना जामीन देण्यात आलेला होता आणि आता जे आहे त्यांच्या जामीन अर्ज आतापर्यंत त्यांना दोनदा जामीन अर्ज त्यांचा जो आहे तो मान्य करून त्यांना त्यांचा जामीन जो आहे तो वाढवण्यात आलेला होता आणि पुन्हा एकदा आज नवाब मलिक यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जामिनावर अजून पुढचा काही कालावधी त्यांची सुटका करावी यासाठी अर्ज केलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे की विधान परिषदेचं मतदान होत आहे, आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळं एकीकडे मतदानाची प्रक्रिया पार पडते तर दुसरीकडे नवाब मलिक जेलमध्ये जाणार की बाहेर राहणार याचा फैसला सुद्धा आज सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार आहे. नवाब मलिक यांनी मतदानात सकाळी सकाळी मतदान पूर्ण करून टाकलेलं आहे आणि त्यामुळे आज दुपारी त्यांच्या या जामीन अर्जाच्या संदर्भामध्ये पुढची काय प्रक्रिया केली जाते, त्यांना जामीन वाढवून दिला जातो की नाही दिला जात, या ही गोष्ट बघणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास नवाब मलिक यांनी परिषदेसाठीचं आपलं मतदान पूर्ण केलेलं आहे. मतदान करण्यापूर्वी त्यांनी अजितदादा यांची पण भेट घेतली होती आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यामुळे नवाब मलिक यांनी नेमकं मतदान कोणाला केलं याबद्दलच्या चर्चा सध्या सुरू आहे आणि याच चर्चांमध्ये आणखी एक महत्वाची चर्चा सुरू झाली आहे ती नवाब मलिक यांचा जामिनावर राहण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे की नाही हे सुद्धा आज सर्वोच्च न्यायालयात. आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडी प्रणाली जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. आणि त्यानंतर आता आणखी एक मोठी बातमी येते. मवियाच्या एकाही आमदारानं अद्याप मतदान केलेलं नाहीये तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील एकाही आमदाराचं मतदान झालेलं नाही. ठाकरेंचे आमदार हे सकाळी 11 वाजता मतदानाला येणार आहेत, म्हणजे बरोबर पुढच्या अर्ध्या तासानंतर ते विधानभवनात दाखल होतील आणि इतर सगळ्या पक्षातील आमदारांचं मतदान जे आहे त्या ठिकाणी होणार आहे. मात्र मवियाच्या एकाही आमदारानं अजून मतदान केलेलं नाही. ठाकरे गटातील एकाही आमदाराचं अजून मतदान झालेलं नाही. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आपल्या सोबत आहेत. राहुल, खरं तर ठाकरे गटातील काही आमदार अगदी मिलिंद नार्वेकरांपासून 2-3 आमदार सकाळी 7 वाजताच विधानभवनात दाखल झालेले आहेत आणि अजूनही एकाही आमदाराचं मतदान झालं नाहीये. अगदी म्हणाली, स्वतः उमेदवार असणारे नार्वेकर यांच्यासह सुनील प्रभू असतील आणि अनेक महत्वाचे आमदार जे आहेत ते आज सकाळी विधानभवनात दाखल झाले खरे, मात्र 50 आमदारांनी आतापर्यंत मतदान केलं असताना देखील एकाही उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांनी अद्याप मतदान केलेलं नाही. महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं मतदानाचे पॅटर्न ठरवण्यात आला होता त्यानुसार अद्याप एकही मतदान झालेलं नाही. भाजपकडून मात्र सर्वाधिक मतदान जे आहे ते होताना दिसते आणि आतापर्यंत जवळपास 50 पैकी 90% जास्त हे आमदार जे आहेत ते अर्थात भाजपच्या टप्प्यातले आहेत. एकंदरीत पूर्ण जर बघितलं तर साधारण 274 पैकी 50 आमदार म्हणजे जवळपास 30% आसपास हे आता मतदान पोहोचलेलं आहे. अर्थातच अनेक महत्वाचे आमदार, मग ते शहाजीबापू पाटील असतील, गणपत गायकवाड असतील, यांच्या मतदानावर देखील एक चर्चा होत होती, मात्र गणपत गायकवाड देखील काही वेळातच पोलीस संरक्षणात मतदानासाठी पोहोचतील तर शहाजीबापू पाटील मतदानाला येतात की नाही हे देखील पाहावं लागेल. म्हणाली, निश्चितच. आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. राहुल, तुर्तास धन्यवाद. आणि या विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भातील सगळ्या बातम्या आपण सविस्तर पाहणारच आहोत, मात्र आता पाहूयात 25 मिनिटांमध्ये 50 बातम्यांचा आढावा. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज निवडणूक पार पडते आणि त्यासाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. यावेळेस पराभूत होणारा 12वा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आम्ही आमचे दोन्ही उमेदवार निवडून आणू असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे आणि मला आमदारांवर विश्वास आहे, आमच्याकडे 6 अतिरिक्त मतं आहेत असंही अजित पवार म्हणाले. काँग्रेसची मतं फुटणार हा जावई शोध लावण्यात आला आणि असं वक्तव्य विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलंय. सध्या सर्व सत्ताधारी भांबावलेले असून सत्ताधारी खोट्या अफवा पसरवत आहेत अशी टीका सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील, विचारांनी बांधील असलेले आमदार फुटणार नाहीत असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. तसंच चर्चा करून सगळी खबरदारी घेतली अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. तर आम्ही शिंदे साहेबांसोबतच आहोत, त्यांच्यासोबत जाऊन मतदान करणार असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. आमचं मत शिंदे साहेबांच्या उमेदवारालाच जाणार असंही बच्चू कडू यावेळी म्हणाले. विधान परिषद निवडणुकीमध्ये विजय महायुतीचाच होईल आणि महायुतीचे 9 उमेदवार जिंकून येतील असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलाय. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना मतदान करायला देऊ नये अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं करण्यात येते. काँग्रेसनं निवडणूक अधिकाऱ्यांना या संदर्भात पत्रही लिहिलंय. तर गणपत गायकवाडांनी काही दिवसांपूर्वी गोळीबार केला होता आणि त्या प्रकरणानंतर काँग्रेसनं आता आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. विधान परिषदेच्या निवडणुकीपूर्वी भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिराला भेट देऊन बाप्पाचं दर्शन घेतलंय. महायुतीचे सगळे उमेदवार जिंकून येतील असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलाय. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचे 3-4 लोक हे फुटणार आहेत असा धक्काबॅक दावा कैलास गोरंट्याल यांनी केलाय. आणि आमदार फुटणार हे माहीत असल्यामुळे त्यानुसार आम्ही आमची रणनीती आखलेली आहे, तर आमच्या उमेदवाराला दगाफटका होणार नाही याची खबरदारी आम्ही घेतली असंही कैलास गोरंट्याल म्हणाले. भाजपचे विधान परिषदेचे उमेदवार अमित गोरखे यांनी श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, त्यानंतर ते विधान परिषद निवडणुकीसाठी रवाना झाले आणि गोरखेंच्या निवडीआधीच त्यांच्या विजयाच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग्स पिंपरी चिंचवड शहरात लागलेले पाहायला मिळतात. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने 180 पेक्षा कमी जागा लढवू नये अशी भूमिका भाजपच्या नेत्यांनी बैठकीदरम्यान घेतली आहे आणि त्यामुळे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दाव्यानंतर महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जाते. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ममता बॅनर्जी उद्धव ठाकरेंची दुपारी 4 भेट घेणार आहेत, तर शरद पवारांची संध्याकाळी 5 भेट घेणार आहेत, त्यामुळे आजच्या भेटीमध्ये नवी समीकरणं जुळण्याची शक्यता आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग दिल्लीमधील एम्स रुग्णालयाच्या न्यूरोसर्जरी विभागात दाखल झाले आहेत. पाठदुखीच्या तक्रारीनंतर त्यांच्यावर रुग्णालयात उपचार होणार आहेत आणि त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सांगलीमधील मिरज विधानसभा मतदारसंघावर महायुतीमधील आरपीआय खरात गटाकडून सुद्धा दावा करण्यात आलाय, तर मिरज विधानसभा निवडणूक आपण स्वतः लढवणार असल्याचं खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी जाहीर केलंय. जालन्यामधील जरांगेंच्या रॅली दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येनं नागरिक येणार असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय.